तर बघू शकता आजची कुटाने झाले आमच्या भोवती. तर शेवटचं वळण राहिलं तर बघू शकता वावराचं. आणि जाव इथून डिझेलची नळी फुटून गेली इथून इथेपर्यंत. म्हणजे घरी निघायचा टाईम झाला आणि नळी फुटली. लो एक फुटाची नळी पण जमली असते हा ना, उगाच वाढवा आणली. तर ही नळी अशी फुटून गेली त्या पत्तीनं. आता ती नळी लावली आणि तो ओके. याच्या पहिल्यांदा ट्रॅक्टर इकडून नळी नव्हती आपल्या का अवेलेबल, त्याच्यामुळं ट्रॅक्टर आपल्याला उन्हीला जायला लागलं, नळी घेऊन यायला लागली. नळी तवता चालू झाला कुठं नाही स्ट्रगल, काही येत नाही सोबत खरे का.